मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा व बेल आयकॉनलाही नक्की प्रेस करा. नमस्कार मित्रांनो, टेक इनसाइड एक्स या मराठी टेक चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण रिमोटच्या साह्याने चालणारी बोट कशी बनवायची ते आपण शिकणार आहोत. तर मित्रांनो, यासाठी लागणारी सामग्री आपण एकदा पाहून घ्या. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला 4.2 वोल्टची एक बॅटरी लागणार आहे, दोन प्रोपेलर्स, काही मोटर्स, प्लॅस्टिकचा बॉक्स आणि RC चिप आणि हॉट ग्लू गन. चला मित्रांनो, ही बोट बनवण्याची कृती आपण सुरू करूया. तर सर्वप्रथम मित्रांनो, आपण या बोटीवरती काही प्रयोग करणार आहोत. आपण हिला पाण्यामध्ये टाकून पहिले हे जाणण्याचा प्रयत्न करून घेणार आहोत की ही किती लोड घेऊ शकते. जसं की आपण मित्रांनो बघत आहोत, पाणी या बोटीमध्ये शिरत आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला हिला सील करावं लागेल. तर आपण हॉट ग्लू गनच्या साह्याने या हिच्या कॉर्नर सील करून घेणार आहोत. तर चला तर मित्रांनो, परत आपण एकदा हिच्यावर प्रयोग करून बघूया. मित्रांनो, आपला प्रयोग यशस्वी झाला आहे, पाणी कुठूनही शिरत नाही. तर आपण पुढच्या कृतीकडे वळू शकतो. आता आपण मित्रांनो, आपल्याकडे काही बिघडलेल्या मोटारी आहेत, त्यांना आपण आपली जुगाडी वृत्ती लावून रिपेअर करून या प्रोजेक्टमध्ये वापरणार आहोत. मित्रांनो, या प्रोजेक्टची प्राईस मी कमीत कमी ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, जर का आपण या छोट्या मोटारी दुरुस्त कसे करायच्या हे जर का जाणू इच्छिता तर मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा. मी यावर नंतर एक डिटेल व्हिडिओ आपणास बनवू. अशा प्रकारे मित्रांनो, आपली ही मोटर रिपेअर झाली. चला तर मग या दोघी मोटर या आपण आपल्या बोटीला चिपकूया. यासाठी आपण हॉट ग्लू गनचा प्रयोग करणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या दोघी मोटर चांगल्या प्रकारे आपल्या या बोटीवरती चिपकल्या आहेत. आता आपण प्रोपेलर्स ही या मोटरींना लावणार आहोत. परत आपण यासाठी हॉट ग्लू गनचाच वापर करणार आहोत. तर मित्रांनो, ही ग्लू गन वापरताना हिला बऱ्यापैकी गरम करावे, तरच ही चांगली चिपकते, नाहीतर याचं सगळं ग्लू वाया जातं. चला तर मित्रांनो, आता आपण या मोटारींना वायरी लावूया व या वायरी नंतर आपण आपल्या RC चिपला कनेक्ट करूयात. तर मित्रांनो, परत आपण हॉट ग्लू गनच्या साह्याने या वायरी बोट बरोबर चिपकून घेणार आहोत. आता मित्रांनो, आपल्या RC चिपला पाण्यापासून वाचवण्यासाठी आपण एक प्लॅस्टिक बॉक्सचा उपयोग करणार आहोत आणि याला परत आपण हॉट ग्लू गनच्या साह्यानेच चांगल्या प्रकारे चिपकून घेणार आहोत. मित्रांनो, कनेक्शन फारच सोपे आहेत. या चिपवरती पहिलेच दोघी मोटारी कुठं कनेक्ट करायच्या ह्या सूचना त्यावर लिहिल्या आहेत, म्हणून हे आपणास बनवण्यात फारच ही बोट सोपी जाते. तर मित्रांनो, आपली बोट बऱ्यापैकी तयार आहे. आता फक्त आपल्याला बॅटरी टाकून एकदा पाण्यामध्ये चालून बघायची आहे. तर मित्रांनो, आपण परत वायरी या हॉट ग्लूच्या साह्याने चिपकून घेणार आहोत, जेणेकरून आपले आतमध्ये काही शॉर्ट सर्किट होणार नाही व आपली RC ची बॅटरीमुळे जळणार नाही. तर मित्रांनो, आपली बोट पूर्णतः तयार झाली आहे. आता आपण एकदा पाण्यामध्ये टाकण्याआधी एकदा इथे चालून बघूयात व पाण्यामध्ये टाकून हिला बघू. मित्रांनो, आपल्या दोघंही मोटर चालत आहेत. आता आपण या बोटीला
पाण्यामध्ये टाकून चालून बघूया। चला तर मित्रांनो आता आपण प्रयोग करू बघू। तर मित्रांनो आपली ही बोट यशस्वीरित्या पाण्यामध्ये चालत आहे। मित्रांनो लॉकडाऊन असल्या कारणामुळे मी या बोटीला बाहेर फिरू टेस्ट करू शकत नाही, म्हणून मी हिला घरातच आपल्या छोट्या टबमध्ये टेस्ट करत आहे। तर मित्रांनो ही बोट यशस्वीरित्या चालत आहे। मोठा टब जर का राहिला असता तर ही बोट आरामात पुढे गेली असती। मित्रांनो ही बोट जर का तुम्ही ऑनलाइन किंवा दुकानात घ्यायला गेले तर ही 2000 खालती तुम्हाला मिळणार नाही, पण आपण घरी आपली जुगाडू वृत्ती वापरतो ही बोट फक्त 300-400 रुपयामध्ये तयार केली आहे। मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा। तर अशा रीतीने मित्रांनो लॉकडाऊनमध्ये मुलंसुद्धा घरीच बसून या बोटीला चालवण्याचा आनंद लुटत आहे। तर मित्रांनो असेच व्हिडिओ मराठीमध्ये पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। धन्यवाद।